लास्ट मनीस मनशा भिवू लागलो पळय. कित्या म्हणलो करू ना मर रे आज ना फाल मरशेत. ते खबर आस रे भाई मरतले पण अशी जाऊ जाय आशिल्ले. लोका काम ना सगळं बेकार. हात काढ रे. कोण रे हात काढ. किती झालं रे इकडे का बसतो किती भिवून मेल रे बस हो मोरो भिवून मेलो मरे हो मकर देतो. किती झाले कोरोना म्हण खबर ना रे. खबर असा सोशल डिस्टन्सिंग. इथं भीतर आहे अक्षय माग मम्मीन तसेच सांगून दांड दिला. पैसे तू हात लाईन मरे. काय जाईन रे हा हात धुवून येलो संडासा आत्ता गेला हा माग किती झाला मम्मी सांगता ना पहिले सांगता. काय जाईन रे तू कित्या भिता आणि तू आता हिंग अचानकच पावला इथलं पैसे अरे हा तुका शोधू लागेल थिंगा कित्याक? घराकडे सोन सोन जाम झाला तुका आईन सांगली हिंग बसलो म्हणून हिंग गेला मागीर कित्याक म्हण तुझ्या जाल का मरे फिक्स खरी का बरं लग्नात झाल रे लग्नात झाल तू खबर ना कोण लग्नात रे? झाले. कोण चली वेलगावची नहीं वेलगावची नहीं वेलगावचे गेल तर हे असा फुल शेत आणि असा 10 एकर शेत 10 एकर रे आणि 10 एकर शेत आणि किती 25 बकरे 30 गाय 30 गाय आणि एकात एक 150 सुमार कोंबी असा दिसता. किती म्हणता मस्त मस्त राहूचे जातात. पण कोरोना इजन मागेल माशी हेच चुकले राहत मे महिन्यात जाऊची शिल ते आता 30 तारखे तरी जिंदगी सेट मार तुझ्या सारखी आता आणि फुल आत मस्त शेता व्हायचे स्टूल घालचे टेबल घालचे मस्त एक सांच्या माडी मारची. पण नशीब तू गेले असले तोंड पडून बी इतले मेल्ट मिळणार आणि किस सांगते आता आणि किती मनीस बरो पिस्या मामा काम म्हण हा कामा ना खबर असते तुमका आम्ही मनीस बरो आमक कोण मेळना मरे प्रशांत नी रे असले तोंडा असले मेळटा म्हणा पण तेकात पण आमक किती आवाज आस मरे हय रे ते तेकात पण उलय माशी बय त्याची नी अक्षय आमक किती कन वच बाप्या बारी बारीक ते हा करतल रे ते गेले तेमगे मिवणी भरपूर असतात पळया तशी नी रे आमगेल किती बारीक रे चकणा ते हांव सगळं पळयतलो आस मरे 8 डिसेंबरा पळटे बर चला माकड घेंचो आज जुना सुटला हांव किती म्हणत रे आपेला मामा ना कित करू हिंग्यात करोना न्ही पावसा बेकार. बर तू गेला आता झालं आणि किती बोलले ने प्रशांत आम्ही बोलले हिंगा आता शेतकडचे आम्ही बी स्वच्छ पडला आता कोण ना कोण तुम्ही या एक जण या रे कामाक तस काय ना प्रॉब्लेम ना मामा सांगता गॉटर होतो किती कर रूम तर काय राहू ना गॉटर करोना एजंट सगळं जाम करू दे ना. तुम बसा रे कोरोना मला खबर ना सोशल डिस्टन्स तुम करो कर मग तुमची सोशल डिस्टन्स अंगार पडतात. मास्क काय तुम गेले हा? मास्क काय ते मास्क बीस काय ना तू मुकार बस 2 मीटर मास जाय म्हण ना काही सगळी लोक माझ्या अंगार येऊन पण जाम करू दे होय रे. माका दोन ना दिसता तुम्ही बाबा उडताल रे तू उडताय लग्नापर्यंत होऊन नाही किती अक्षय एक टायमार हांव बरे ताटात बसून जेवताले. आता वाळी भाजी एक कडे आणि कोंडी एक कडे ना. आणि किती बाबा आता मनीस मनशा भिता तू जास्त उले नाका भिल्यार दोन दोस्ता भिता. रोज दोस्ता भितात तिंगा तसेच परिस्थिती झाला. हे घे सॅनिटायझर लावून घे तिंगा हे येता खंजकांचे हात लायता आणि हिंगेवर आमका हात लायता पिसकनचं काय हे ना डिस्टन्स फॉलो करना काय ना खबर घेते उपयोग ना तू भूषण एज्युकेटेड जातो अनएज्युकेटेड मरतो सारखो काय ना अरे आता तेगे लग्न आणि थिंगा फालपरीक आम्ही बी गेल्याले लग्ना वयची प्रश्न ना रे तो जितू उर नाका लग्न पर्यंत उरताल मरे तू विनाका 2 आईस्क्रीम जाय म्हाका. वयस किती दिसत रे चेडू. दाखई चोडू कितलं सुंदर दिसत पळया.